एक 38 वर्षाचा पुरुष रात्रभर प्रवास करतो आणि घरी येतो. सकाळी घरी आल्याच्या नंतर ज्यावेळेला आंघोळ करतो, आंघोळ करून ज्यावेळेला पुन्हा बाहेर येतो आणि फॅन खाली बसतो, त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला संपूर्ण अंगावरती त्याच्या खाज यायला लागते आणि असे जाडे जाडे फोड यायला लागतात. डास चावल्याच्या नंतर जसे फोड येतात ना, तशा प्रकारचे फोड यायला लागतात आणि त्याला कळतच नाही अचानक हे झालं तरी काय. तसंच एक 25 वर्षाची मुलगी प्रमोशन झालं म्हणून पार्टी द्यायला जाते आपल्या मित्रमैत्रिणींना. तिथे ती बाहेर काही जंक फूड खाते जे तिने पहिले सुद्धा खाल्लेलं असतं, पण यावेळी ते ज्यावेळेला ती खाते आणि घरी येते, तिच्या पूर्ण अंगावरती पुन्हा खाज यायला लागते आणि असे जाडे जाडे फोड यायला लागतात. मित्रांनो, हा त्रास दुसरा तिसरा कुठलाही नाही, हा त्रास आहे शीतपित्ताचा आणि अर्टिकेरियाचा. हा त्रास अनेक वेळेला असा अचानक होऊन जातो. अनेक आजार असतात की जे हळूहळू वाढत जातात, पण हा त्रास असा असतो की आदल्या दिवसापर्यंत तुम्हाला काहीही नसतं आणि अचानक दुसऱ्या दिवशी हा त्रास सुरू होतो आणि त्यानंतर कमी होता होता अक्षरशः नाकी नऊ येते. आता यामध्ये मी तुम्हाला 2 केस सांगितले आहेत. दोन्ही केसमध्ये वेगवेगळा फरक आहे, दोन्ही कंडिशन्स वेगवेगळ्या आहे, पण आजार एकच आहे. तर चला आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शीतपित्त अंगावरती ज्यावेळेला प्रचंड खाज येते त्यावेळेला काय करायचं. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर, पुणे या ठिकाणी आहे. तर हा जो आजार आहे शीतपित्त किंवा अर्टिकेरिया, हे काय आहे ते जरा आपण पहिलं बघून घेऊया. आपल्या शरीरामध्ये एक सेन्सिटिव्हिटी असते, आपल्या इम्युनिटीची सेन्सिटिव्हिटी. ही गरजेपेक्षा जास्त ज्यावेळेला वाढते आणि ती जास्त फाईट करायला लागते त्यावेळेला हा त्रास होतो. इम्युनोग्लोबिन ई नावाचं जे इम्युनोग्लोबिन असतं, म्हणजे ही इम्युनिटीचा एक भाग आहे, तो ज्यावेळेला गरजेपेक्षा जास्त वाढतो त्यावेळेला हा प्रकार होतो. आता हा प्रकार होण्याच्या मागची 3 कारणं आहेत. पहिलं कारण आहे फिजिकल ट्रिगर. फिजिकल ट्रिगर म्हणजे ज्या वेळेला आपण प्रवास करतो, आपल्या अंगाला गार हवा लागते किंवा आपण एखाद्या जंगलातून जात असतो, त्यावेळेला गवत लागतं किंवा तिकडचे जे पोलन ग्रेन्स असतात किंवा एखादं फूल असतं ते आपल्या त्वचेवर लागतं, किंवा आपण घरामध्ये साफसफाई करत असतो आणि त्यावेळेला धूळ उडते, ती आपल्या त्वचेवर जाते आणि त्याच्याने हे ट्रिगर होतं आणि त्यामुळे अंगावरती खाज येते. हा एक ट्रिगरचा भाग आहे. आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की हा जर त्रास तुम्हाला झालेला असेल अशा कारणाने, तर तो वातामुळे होत असतो आणि त्याला शीतपित्त असं म्हणतात. अशा प्रकारच्या त्रासाचा जर आपल्याला उपाय करायचा असेल तर त्याला वात कमी करणाऱ्या औषधांचा वापर करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर यामध्ये सिम्पटम असे असतात की संपूर्ण अंगावरती फोड येतात, खाज येते आणि अक्षरशः सुईने टोचल्यासारखं पेन होत असतं. म्हणजे ज्या वेळेला खाज येऊन जाते किंवा जिथे फोड येतो तिथे सुईने टोचल्यासारखं पेन होत असतं, ते समजायचं वातामुळे दुखणं आहे. दुसरं कारण आहे फूड ट्रिगर. फूडने ज्या वेळेला हे ट्रिगर होतं, म्हणजे आपण एखादा पदार्थ खातो, जी आपण दुसरी केस सांगितली होती की त्या मुलीने काही बाहेर जाऊन जंक फूड खाल्लं आणि त्यानंतर अचानक तिच्या अंगावरती आलं. म्हणजे आपल्या पोटामध्ये असा एखादा पदार्थ गेला आणि तिथून सेन्सिटिव्हिटी खूप जास्त झाली, हायपर सेन्सिटिव्हिटी झाली आणि तिच्या अंगावरती खाज झालं. हा प्रकार ज्या वेळेला होतो ना, त्यावेळेला आपलं अन्न जे असतं ते व्यवस्थित पचत नाही किंवा आपण एखादा विरुद्ध अन्न घेतलं जातं आणि त्यामुळे ट्रिगर होतं आणि मग हा त्रास होतो. आयुर्वेदामध्ये हाच त्रास कफामुळे किंवा पित्तामुळे होण्याची शक्यता असते आणि याचे उपचार करायचे असतील तर कफ आणि पित्ताला धरून करावे लागतात. यामध्ये सिम्पटम्स थोडे वेगळे असतात. यामध्ये सिम्पटम्स खाज येणारे ते असतातच, पण खाजून झाल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणामध्ये जळजळ होत असते. जर ती जळजळ होत असेल तर हा त्रास पित्ताचा आहे आणि तेच नुसती खाज येते आणि प्रचंड प्रमाणामध्ये खाज येते. अनेक वेळेला या त्रासामध्ये असंही होतं की अंगावरती चट्टे येतात, मोठे मोठे येतात, पण खाज नसते, फक्त जळजळ होते किंवा नुसती खाज असते, जळजळ नसते. तर त्यावेळेला असं समजायचं की नुसती ज्या वेळेला खाज असते त्यावेळेला तो कफाचा त्रास असतो आणि ज्या वेळेला दाह असतो किंवा खाज येऊन दाह असतो त्यावेळेला तो पित्ताचा त्रास असतो आणि त्याला उपचार करताना कफ आणि पित्ताचा विचार करून चिकित्सा करावी लागते. तिसरं कारण इंटरनल ट्रिगर असतं. इंटरनल ट्रिगर काय की काही जणांना एच पायलोरी नावाच्या बॅक्टेरियाचं इन्फेक्शन असतं किंवा काही जणांना काही ऑटोइम्युन डिसीज असतात किंवा एखाद्या व्यक्तीला थायरॉइडचा त्रास असतो, हायपोथायरॉइडचा त्रास असतो, हार्मोनल इम्बॅलन्सचा त्रास असतो. अशा कारणांनी सुद्धा या गोष्टी ट्रिगर होतात आणि त्यामुळे हा त्रास वाढतो. त्यावेळेला ज्या
ज्या कारणामुळे हे वाढलेलं आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर थायरॉइडचा त्रास असेल आणि त्या हार्मोनमुळे हा त्रास होत असेल तर त्या व्यक्तीला थायरॉइडची ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. अशा या 3 गोष्टींनी हे ट्रिगर होतं. आता आपण बघूया की याचे उपचार कसे केले जातात. सगळ्यात पहिले आपण बघूया की ॲलोपॅथीमध्ये याची मॅनेजमेंट कशी केली जाते. ऑब्वियस आहे की इम्युनिटी जास्त वाढली जाते, सेन्सिटिव्हिटी जास्त वाढली जाते, हिस्टामाइन रिलीज झाल्या कारणाने सेन्सिटिव्हिटी वाढली जाते. त्यामुळे याच्यामध्ये अँटीहिस्टामिनिक ड्रग दिलं जातं, ज्याच्याने ही जी सेन्सिटिव्हिटी असते ती थोडीशी कमी होते आणि त्रास आपल्याला ताबडतोब कमी होतो. पण जसं जसं औषधांची मात्रा आपल्या रक्तातली कमी कमी होत जाईल तसं तसं हा त्रास परत व्हायला लागतो. मग त्यावेळेला आपल्याला पुन्हा ते औषध घ्यावं लागतं. काही वेळेला हा त्रास असाही असतो की आपण गोळी घेतली की बरं वाटतं आणि त्याच्यानंतर परत तो येतही नाही. पण यामध्ये आणखीन 2 कॅटेगरी असतात, एक म्हणजे अॅक्यूट आणि एक म्हणजे क्रॉनिक. 6 आठवडे जर हा त्रास असेल आणि त्याच्यानंतर तो बरा झाला तर समजायचं अॅक्यूट कंडिशन होती. 6 आठवड्याच्या पुढे जर वेळ गेला आणि 2-3 वर्षापासून हा त्रास आहे तर तो जरा क्रॉनिक. क्रॉनिक ज्या वेळेला हा त्रास असतो त्यावेळेला त्याचे उपचार योग्य पद्धतीमध्ये जर झाले तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर चला आता आपण बघूया की सध्या नवीन काही मॉलिक्यूल आलेत का. मित्रांनो, मोनोक्लोनल अँटीबॉडीज नावाचे जे काही संशोधन चालू आहे त्याच्यातले काही मोनोक्लोनल अँटीबॉडी 2025 मध्येच FDA ने अप्रूव्ह केलेले आहेत. पण ते थोडे महागडेच औषधं आहेत आणि त्याच्याने बऱ्यापैकी यामध्ये फरक पडतो असं म्हटलं जात आहे. पण हे सगळं अजून डेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये आहे. हे झालं आधुनिक विज्ञानाची ट्रीटमेंट. आता आपण बघूया की आयुर्वेदामध्ये याच्यासाठी काय केलं जातं. आयुर्वेदामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे ह्याचं निदान करावं लागतं की शीतपित्त किंवा अंगावरती जी खाज होते ते वातामुळे आहे, पित्तामुळे आहे का कफामुळे आहे, आणि त्यानंतर याचे उपचार केले जातात. वातामुळे जर हा त्रास असेल तर हा त्रास कमी करायला आपल्याला वाताचे उपचार करावे लागतात. वातशामक औषधं वापरून, त्याचबरोबर आहारामध्ये वात वाढणार नाही, विहारामध्ये वात वाढणार नाही असे प्रकार आपल्याला करावे लागतात. जसे की प्रवास करून वात वाढत असेल तर प्रवास करणं थांबवलं पाहिजे. व्यायाम करून वात वाढतो तर व्यायाम थांबवला पाहिजे. बरेच वेळेला AC जिम मध्ये व्यायाम करून घाम खूप आलेला असतो आणि लगेच पंख्याजवळ जाऊन उभं राहणं याने सुद्धा हा त्रास ट्रिगर होतो. तर त्या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या त्रासामध्ये आपण संपूर्ण शरीराला तेल लावून त्यानंतर स्टीम बाथ घेणं असं केल्याने सुद्धा हा त्रास काही प्रमाणामध्ये शमन पावला जातो. पण हा जो त्रास असतो त्यामध्ये जर वातामुळे हा त्रास होत असेल तर त्या पद्धतीमध्ये आपण ट्रीटमेंट करतो. तेच जर हाच त्रास पित्तामुळे होत असेल, म्हणजे खाजवल्याच्या नंतर तिथे दाह होतोय, जळजळ होते, तर याला पित्ताची चिकित्सा करावी लागते. याला विरेचन नावाचं जे पंचकर्म असतं ते याच्यामध्ये करावं लागतं आणि पित्तशामक औषधांचा यामध्ये वापर केला जातो. जर हा त्रास पित्तामुळे आणि कफामुळे असेल तर तो अजीर्णामुळे झालेला असण्याची शक्यता जास्त असते. म्हणून या ठिकाणी आपल्याला पाचन करणारी औषधं वापरणं खूप महत्वाचं असतं आणि ती पाचन करणारी औषधं कफ आणि पित्त कमी करतील अशी असणं गरजेचं असतं. यामध्ये एक घरगुती उपाय मी तुम्हाला सांगत आहे. हा उपाय फक्त तेव्हाच करा ज्या वेळेला तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची सोय नाही आहे. कारण अनेक वेळेला मध्यरात्री आपण एखाद्या गावामध्ये आहोत, तिथे जवळपास डॉक्टर नाही आहेत आणि तिथे जर हा एखाद्याला त्रास झाला तर हा उपाय तिथे तुम्ही नक्की करा, जेणेकरून डॉक्टरकडे पोहोचेपर्यंत तुम्हाला काही प्रमाणात बरं वाटेल. गूळ आणि ओवा, 1 चमच ओवा घ्यायचा, 1 चमच गूळ घ्यायचा, 1 ग्लास पाणी घ्यायचं, उकळवायचं, गाळायचं आणि मग ते पाणी 2-2 चमचे दर 5-5 मिनिटाला पित राहायचं. असं थोडं थोडं पित राहिला तर त्याच्याने तुम्हाला काही प्रमाणामध्ये फरक पडेल. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी हा उपाय नक्कीच करू नये. आता पूर्ण प्रोटोकॉल याचा मी सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे या रुग्णांचा डाईट कसा आहे, आहार कसा आहे ते आपल्याला बघून घ्यावं लागतं. तो आहार थोडा सुधारावा लागतो की कुठल्या पदार्थांमुळे यांना हा त्रास होतोय ते पदार्थ पहिलं बंद करावं लागतं. त्यानंतर हळूहळू त्यांची पचनशक्ती चांगलं करण्यासाठी त्यांना त्या पद्धतीची औषधं दिली जातात. त्यानंतर पुढे आपल्याला पंचकर्म करावं लागतं. सर्वांग स्नेहन म्हणजे बॉडी मसाज आणि त्यानंतर स्टीम बाथ असं घ्यावं लागतं. त्याच्याने सुद्धा काही प्रमाणामध्ये फरक पडतो. आणि त्यानंतर पुढे जाऊन आपल्याला विरेचन नावाचं जे पंचकर्म असतं ते करावं लागतं. कफामुळे जर हा त्रास असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला वमन कर्म करावं लागतं आणि वातामुळे त्रास असेल तर याच्यामध्ये बस्तीनेही बऱ्यापैकी फरक पडतो. अनेक वेळेला मित्रांनो फक्त औषधाने याला त्रास कमी होत नाही. जर क्रॉनिक त्रास हा असेल तर
औषधाने हे फक्त बरं होत नाही, त्याला आपल्याला पंचकर्म वारंवार करत राहावी लागतात, मगच यांना काही प्रमाणामध्ये उपशय मिळतो. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे डाईट. खूप कमी रुग्ण असे असतात की ज्यांना डाईट करूनही फरक पडत नाही, मग त्यावेळेला पंचकर्माची मदत घ्यावी लागते. आणि अनेक वेळेला असंही होतं की आपल्याला पंचकर्म पुन्हा पुन्हा करावं लागतं, शरीराचं शोधन पुन्हा पुन्हा करावं लागतं, मगच जाऊन याच्यामध्ये उपशय मिळतो. तर शीतपित्ताचा हा त्रास अतिशय त्रासदायक असतो. हा त्रास जीव घेण्या इतपत घातक नसतो, पण एखाद्या माणसाचं मानसिक खच्चीकरण करून टाकेल इतक्या प्रमाणामध्ये असतो. मित्रांनो, या त्रासामधून मी स्वतः सुद्धा गेलेलो आहे. मला सुद्धा हे बऱ्याच वेळेला होत होतं आणि मला सुद्धा ह्याचा त्रास कसा आहे हे मी पाहिलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.